काही 2 मिनिटांपासून शुभेच्छा करूया. जय महाराष्ट्र. या ठिकाणी आपण सर्वांनी सकाळी 10 वाजता आपण सगळेजण 6 वाजता प्रयत्न करत आहे. खरं तर या ठिकाणी तुम्हाला काय बोलणार या श्रीराम प्रमुख संघाने बाबूरावजी आपल्या सर्वांचे नाते उमेदवार राजेंद्र केली त्याचप्रमाणे प्रवीणभाई भोसले आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने संपूर्ण आपल्या सर्वांना या ठिकाणी मी वचन देतो की सावंतवाडी तालुका मतदारसंघाचा जी सहकार्य लागेल निवडणुकीच्या शेवटच्या 30 तारीखच्या 5-5:30 वाजेपर्यंत 100% आम्ही तुमच्या सोबत आहोत. या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने सन्माननीय राजेंद्र यांना व्यक्त देतो आणि कुठल्याही प्रकारची कुठची गरज नाही तर आपल्यासोबत आम्ही सर्वजण आहोत एवढं सांगून या ठिकाणी थांबतो. पुन्हा एकदा सर्वांना आपल्या सर्वांच्या वतीने राजेंद्र साहेबांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. आता मी आमचे जिल्हा प्रमुख बाबूराव धुळे साहेब शुभेच्छा द्यावा. ग्रुपला टाकून महाविकास आघाडीचे उमेदवार तुमचे आमचे सर्वांचे नेते ज्यांच्याकडं भावी आमदार म्हणून बघितलं जातं ते आमचे मित्र आणि आमचे उमेदवार राजेंद्र केली, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री आदरणीय प्रवीणभाई भोसले, सर्व सन्माननीय व्यासपीठ उपस्थित महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आणि माझ्या पत्रकार बंधूंनो, खरं तर उपस्थितांची आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. जेवढे बसले तेवढेच उभे आहेत आणि तेवढेच मंडळी खाली आहे. त्यामुळे माझ्या विधानसभा प्रमुखांना मी सूचना करतो की विजयी मेळावा हा गांधी चौकामध्ये झाला पाहिजे. जागा त्या ठिकाणी आहे. खरं तर मला अभिमान आहे, एकही रुपया माझ्या भगिनींच्या बंधूंच्या खिशामध्ये न घालता स्वतः उत्स्फूर्तपणे या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन झालं पाहिजे आणि परिवर्तनासाठी स्वखुशीने या ठिकाणी आले त्याचा मला खरोखर अभिमान आहे. या ठिकाणी काही ग्रामस्थ आपले कार्यकर्ते बोलत आहेत. जरा कृपया करून एक 15 मिनिटं बसा. 15 मिनिटात संवाद संपला आहे. 15 मिनिटं अत्यंत सगळ्यांना विनंती आहे, कोणी उठू नका त्याच्यावर. अत्यंत कमी वेळेमध्ये आम्हाला माहिती आहे की सकाळी 7:30च्या आसपास तुम्ही तुमचं घर सोडीपर्यंत आलात, कारण सकाळची वेळ या ठिकाणी उमेदवारांना दिलेली होती. तरी पण महाराष्ट्रामध्ये जे राजकारणामध्ये बदल झालेले आहेत, कालच्या लोकसभेमध्ये ज्या गोष्टीमुळे आपल्याला फटका बसला आहे तर त्या सूचना तुमच्यापर्यंत झाल्यात. मतदारांपर्यंत जात असताना कशा पद्धतीनं त्यांना कन्व्हिन्स करावं यासाठी त्या ठिकाणी आम्ही उभा आहे. तुम्हाला माहिती आठवत असेल की कालचा विनायक राऊत साहेब यांना कालच्या निवडणुकीमध्ये पराभवाला सामोरं जावं लागलं. त्याचा वचपा काढण्यासाठी ही निवडणूक आहे. आम्हाला मातोश्रीवरून आदेश आहे, कोणीतरी पैसे वाटले म्हणून आमचा पराभव झाला हे उत्तर आम्हाला नको आहे. तुम्ही गद्दारांना गाडलं पाहिजे, गद्दारांना गाडा, तरच तुम्ही मातोश्री फायली करा अशा प्रकारचे स्पष्ट आदेश आम्हाला आमचे पक्षाचे उद्धव साहेबांना दिलेले आहेत. मी या जिल्ह्याचा जिल्हा प्रमुख म्हणून सर्व पदाधिकाऱ्यांना आदेश आणि सूचना देतो. पैसे वाटपाचा जिथं जिथं कार्यक्रम असेल त्या त्या गाड्या तुम्ही जा, जे काय असेल तर आम्ही स्वतः जबाबदार राहू. पुन्हा त्या ठिकाणी पैसे वाटतात हे वाटतात आम्ही अजिबात ऐकून घेणार नाही. गाडी आल्यानंतर तुम्ही सांगायचं की ही गाडी बाबूराव याने चालली, कारण त्या गाडीतून पैसे वाटत होते. प्रत्येक शिवसेनेकाबरोबर त्या महाविकास आघाडीबद्दल आम्ही तुमच्याशी ठाम राहणार आहोत. तर गेल्या 15 वर्षामध्ये ह्या मतदारसंघामध्ये काय दिलं गेलं? आजही या ठिकाणी औषधोपचारासाठी आम्हाला गोव्यामध्ये उपचार करावे लागतात, रोजगारासाठी गोव्यामध्ये जावं लागतं, रोजगारासाठी पुन्हा मुंबईची वाट घालावी लागते, शाळेमध्ये शिक्षक नाही असलेल्या तरुण या ठिकाणी दिल्ली वासेला हिंगणं जावे लागतात. मग कशाचा होतो आहे? येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला एक सांगतो, गेल्या 15 वर्षामध्ये जो आपण सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ मागे ठेवला त्याची फार मोठी किंमत इथल्या येणाऱ्या पिढीला पुढचे 50 वर्ष भोगावी लागेल. पहिल्यांदा चूक केली, तीच चूक आपण दुसऱ्यांदा केली, तीच चूक आपण तिसऱ्यांदा केली आणि अशा आपण चुका करत असताना त्या चुका इथल्या तरुणाला भोगाव्या लागतात, इथल्या मतदारांना भोगाव्या लागतात, इथल्या कष्टकरी शेतकऱ्यांना भोगाव्या लागतात. मग परिवर्तनाची गरज आहे. आज तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार हे अटळ आहे. अनेक लोक सांगतात सागर बंगल्यावर आपला पाप बसलेला आहे.
अरे वर्षा बंगल्यावर तुम्ही आमचा बाप बसणार आहे आज संघर्ष तुम्ही कसे आपण राहून सांगा. पोलिसांना धमक्या देतात, सरकारी यंत्रणाचा वापर करतात, ईडीच्या धमक्या देतात. पण लक्षात ठेवा, इथला कष्टकरी आपला उमेदवार पाहिजे, आपला आमदार पाहिजे, कष्टकऱ्यांचा आमदार पाहिजे. त्या 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये कोरोनाने थैमान घातलं असताना सर्वसामान्य नागरिकांसाठी ज्यांनी काम केलं त्यांना पुन्हा संधी दिली पाहिजे. त्या पक्षप्रमुखावरती विश्वास ठेवून आज एवढी घटना आलेली आहे या ठिकाणी. अरे कर्जमाफीचा प्रश्न होता, ज्यावेळी उपसाहेब मुख्यमंत्री झाले ते पहिली जर तुमची सही केली असेल तर कर्जमाफीची सही केली. फडणवीस मुख्यमंत्री असताना प्रत्येक वेळी सांगितलं झालं होतं की कर्जमाफी करू, पण कुठलीही कर्जमाफी केली नाही. आणि ह्या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याचं पहिलं काम कोणी केलं असेल तर उद्धव साहेबांनी केलं. तुम्हाला माहिती असेल की थोडामार असेल, सावंतवाडी असेल, या ठिकाणी ती मोठी हॉस्पिटल मंजूर झालेली आहे. ती सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे असताना त्या ठिकाणी मंजूर झालेली आहे. पंचायतचे आमदार होते दीपक केसरकर, ही जागा देऊ शकले नाही. आज मात्र सावंतवाडीचं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल त्या ठिकाणी सुरू पाहत आहे. बरोबर 5 वर्ष झाली हॉस्पिटलला मंजूर करून, पण तो स्थानिक आमदार त्याला न्याय देऊ शकला नाही. अनेक विकासाची कामं आहेत, आढळी एमआयसीचा प्रश्न आहे, शाळांचा प्रश्न आहे, इंजिनिअरिंग कॉलेजचा प्रश्न आहे. हे सर्व प्रश्न जर तुम्हाला सोडवायचे असतील तर बदल आहे. आणि बदल करण्यासाठी तुम्हाला मी एकच सांगतो की महाविकास आघाडीचे उमेदवार राजांची देवी यांच्या मशान विचारलेला आपल्या मित्रांचे, आपल्या सहकार्यांचे पवित्र मत द्या आणि विजयीचा जल्लोष या गांधी चौकामध्ये आपण करूया. अशा प्रकारची ग्वाही यांची खूप छान परिषदेत केला. आता मी निमंत्रित करतो राष्ट्रवादी महिला जिल्हाध्यक्ष ज्योतिताई नागरे यांना. खरं तर आपण सर्वजण सकाळी 9 वाजल्यापासून इथे उपस्थित आहात आणि बराच वेळा कार्यक्रमात आलेला आहे. त्यामुळे सर्व व्यासपीठावरती उपस्थित मान्यवरांची नावं न घेता सन्माननीय व्यासपीठ आणि आपण सर्व प्रमुख आज आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत ते म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार राजेंद्र केली यांचा अर्ज करण्यासाठी. आपण ज्या संख्येने इथे उपस्थित झालो त्याच संख्येने उद्याच्या दिवशी मतदान करायचं आहे आणि सर्वांनी राजू केली साहेबांना निवडून द्यायचं आहे आणि महाविकास आघाडी ही बळकट करायची आहे. भलेही आपल्या जरी वेगवेगळे जरी पक्ष असले तरीही आपण सर्वांनी एकमताने एकमेकांशी समन्वय साधत या पुढील निवडणुकांना होऊ घातलेली निवडणूक ही लढवायची आहे आणि जास्तीत जास्त मतदान हे आपल्या महिला भगिनीकडून झालं पाहिजे आणि आपला उमेदवार हा विजयी झाला पाहिजे. मी एवढंच सांगेन की आपण महिला भगिनी ज्या आहेत आपल्याला 1,000 रुपये मिळाले, पण त्या 1,000 रुपयांपेक्षाही आपण जर आता एखादा ऍफिडेव्हिट जरी करायला गेलो तरी 500 रुपयाचं स्टॅम्प पेपर लावतो आणि त्यामुळे आपले 400 रुपये आपल्याकडूनच पुन्हा वसूल करून घेण्यात आलेले आहेत. हे सगळ्यांनी लक्षात घ्या. तसंच महागाई असेल, भ्रष्टाचार असेल, इतर सगळ्या गोष्टी असेल, आपल्याकडच्या मुलांना रोजगार नाही, आपल्याकडे कुठल्याही चांगल्या प्रकारचा विद्यालय नाही. आपण ज्यावेळी मोर्चा दिला होता जिल्हा परिषद आरोग्य खात्यामध्ये तर आपल्याकडे अशी अवस्था आहे की आपल्याकडे डॉक्टरांची संख्या कमी आहे आणि जरा तरी काय झालं किंवा एखादा मोठा आजार झाला तर आपल्याला मुंबई, कोल्हापूर किंवा मुंबई जाताना लागते. आणि त्यामुळे खरं तर आपल्या सर्वसामान्यांच्या ज्या बेसिक गरजा आहेत त्या पूर्ण करण्यात कुठेतरी या ठिकाणी आपण कमी पडतोय ते लक्षात ठेवलं पाहिजे. ह्या जर आपल्याला आपल्या हक्क मिळवून घ्यायचे असतील किंवा या हक्कासाठी जर आपल्याला लढायचं असेल तर आपल्याला सरकार बदललं पाहिजे. आणि त्यामुळे माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा आदेश आहे की महाविकास आघाडी ही या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता आली पाहिजे. कुठेही आपण एकमेकांचं राजकारण कुठेही न करता एकत्रपणे कुठल्याही पक्षाने एकत्रपणे काम केलं तर आपल्यासाठी विजय हा निश्चित आहे. आणि मी एवढंच सांगते की या मतदारसंघाचं चांगलं नेतृत्व करावं आणि त्या काही गोष्टी आहेत त्याच्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. खूप छान काही. आता मी आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे नेते सर्व माजी राज्यामध्ये निमंत्रित करतो.
आपल्या सर्वांचे सहकारी सरकारचे राजस्थानी केली त्याचप्रमाणे आमच्या सगळ्या महाविकास आघाडीचे उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी आपण सर्व मागण्या बंधून घेतलो. आज आमच्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाच्या महत्वाची अशी निवडणूक विधानसभेतील होत आहे आणि आपल्या महाविकास आघाडीने ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्यामध्ये काँग्रेस पक्ष राहुल गांधींचा काँग्रेस पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अशा तिन्ही पक्षांच्या महाविकास आघाडीने सन्माननीय राजन मैत्रेयी यांना उमेदवारी दिलेली आहे. राजन मैत्रेयी हे अत्यंत सुशिक्षित अशा तऱ्हेचे उमेदवार आहेत आणि त्याला या मतदारसंघाचा अत्यंत चांगल्या तऱ्हेचा अनुभव आहे. त्या मतदारसंघापेक्षा लोकांचं कसं हित करावं असा दृष्टिकोन त्यांचा आहे आणि म्हणून आज आपल्या महाविकास आघाडीने या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये दीपक केसरकर यांच्या विरोधात अशा प्रकारे योग्य अशा तऱ्हेचे उमेदवार घेतले आहे. दीपक केसरकर यांनी गेली 15 वर्ष या महाराष्ट्राला संधी दिली तुम्ही आणि संधी सुद्धा त्यांनी घेतली. पहिल्यांदा राष्ट्रवादी म्हणून आमदार झाले शरद पवारांचा संपादन केला काय सर आणि त्याच्यानंतर त्यांनी एक मिनिट दीपक सर उमेदवारी घेतल्यानंतर त्यांनी पाहिलं की आपल्याला मंत्रिपद मिळतच नाही आणि म्हणून त्यांनी शरद पवार साहेबांना सोडून सरकार करून आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे ज्यावेळेला त्यांनी राष्ट्रवादीकडून सोडला त्यावेळी त्यांनी सांगितलं की शरद पवारांना काँग्रेसचा घाट दाखवला या नेत्यांनी तुम्हाला आमदार केले या नेत्यांनी तुम्हाला वाढवलं त्याला तुम्ही काँग्रेसचा घाट दाखवला अशा तऱ्हेचे शब्द वापरले आणि मी आपल्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वाद घेऊन त्यांच्या पाय धरून तुम्ही शिवसेनेमध्ये गेला. शिवसेनेमध्ये जाऊन तुम्हाला आमदार केलं मंत्री केलं. शिवसेनेने मंत्रिमंडळाच्या काळात तुम्ही काय विकास केला हा प्रश्न तुम्हाला जनता विचारला. कसलाही तऱ्हेचा विकासाचा कार्यक्रम त्यांनी हाती घेतला नाही. चष्माचा कारखाना करतो त्याचप्रमाणे जरा बघा लाईव्ह आमचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल या माणसाने अशा प्रकारे याचा आपण घडलेलं आहे आणि म्हणून आता आपल्याला या माणसाला याच्यापासून दूर करायचा आहे. शिवसेनेपासून सुद्धा ते ज्यावेळेला शिवसेनेने मंत्री केला असेल तरी सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर गद्दारी करून त्यांनाही धोका देऊन हे आमच्या आता कार्यवाहीच्या शिवसेनेमध्ये बसले आहे. जरा सर्वांनी 5-10 मिनिटांसाठी 10 मिनिटाची आता आम्ही कार्यकर्त्यांना सगळ्यांना विनंती आहे 6 मिनिटं लागणार आहे. मी आपला जास्त वेळ घेणार नाही. हिंदूवर सांगतो मी ऐका या मतदारसंघाचं मी माझ्या वडिलांनी मी स्वतः नेतृत्व केलेलं आहे. आम्ही ते आमदार झालेलो आहोत. जरा आम्हाला माहिती आहे आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो की मी आता स्वतः जरी आता राजकारणात आता मी काही निवडणुकीला उभा जरी राहिलेलो बसलो तरी सुद्धा सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना सर्वांना हात करून विनंती करतो की ज्या वेळेला आपल्याला राजन केली आणि या जिल्ह्यातून घडवलं पाहिजे अशा तऱ्हेचं त्यांच्याबद्दल वक्तव्य नारायण राणे यांच्याबद्दल सतत वक्तव्य करण्याचं आज नारायण राणे पाय धरून काका म्हणावं. काकाने काही जरी केलं तरी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाची जनता शून्य आहे. कोणी धोकेबाज आहे. कोणी काम केलं कोणी काम केलं नाही. हे सर्व काही ह्या आमच्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाची जनता जाणते. या सगळ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात दर सातत्याने शरद पवार साहेबांनी प्रेम केलं. शरद पवार साहेबांनी तुम्हाला माहिती असेल की आमच्या मी मंत्री असताना मंत्रिमंडळाच्या काळामध्ये आम्ही जिल्हा केंद्र उभं केलं. सावंतवाडी हॉस्पिटल उभं केलं.
सावंतवाडीमध्ये आपल्याला माहिती असेल या मतदारसंघावर फलोत्पादनाचा कार्यक्रम ही फलोत्पादन मंडळी होतो. त्याचप्रमाणे नवोदय विद्यालय सुरू केलं, कोणाला हॉस्पिटल उभं केलं. समजत नाही. ताकद ही शरद पवारांनी आमच्या त्या सावंतवाडीच्या मतदारसंघात दिली. त्यांच्याबरोबर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी गोष्टबाजी केली आणि त्याच्यावर 7 वर्ष मंत्री असून कुठलाही कार्यक्रम नाही अशा निष्क्रिय माणसाला बोलून त्याला आमचे सहकारी राजन तेली मी तुम्हाला सांगतो यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये राजकारण केले. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये आज तुम्हाला इथे उमेदवार म्हणून पाहायला मिळतात. त्यांचे साधारण नव्हे तर ज्या लोकांनी संपूर्ण महाराष्ट्राने बाळासाहेब ठाकरेंच्या निष्ठा घेतली, त्या बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार म्हणून आपल्या राज्यामध्ये ज्याला उत्सव बाळासाहेब ठाकरे आपण निश्चित केला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना सांगतो की शरद पवार साहेबांना आम्ही आणि मुख्यमंत्री जाऊन भेटलो, साहेबांना एक राजकीय परिस्थिती सांगितली. शरद पवार साहेबांना आम्ही म्हटलं साहेब आमच्यातून काय अशा प्रकारच्या गोष्टी घडतात तेव्हा आम्ही काय करायचं. शरद पवार साहेबांनी सांगितलं की काय वाटेल ते झालं तरी सुद्धा आपण महाराष्ट्र आघाडी बरोबर राहिलं पाहिजे. शरद पवार साहेब हे महाराष्ट्र आघाडीचं नेतृत्व करतात. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच कार्यकर्ते मतदार या सगळ्यांनी आपले शरद पवार साहेब नेते आहेत आणि या महाविकास आघाडीमध्ये सर्वप्रथम म्हणजे पवार साहेबांना नाव असतं आणि त्याच्यामुळे जे जे आमचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत त्यांनी आपला विचार जो आहे तो पवार साहेबांबरोबर ठेवला पाहिजे, महाविकास आघाडीबरोबर ठेवला पाहिजे. आणि मी या वाटेकऱ्यांमध्ये प्रार्थना करतो की आपले राजनभाई तेली या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून अत्यंत चांगली मतं घेऊन विकासाच्या दृष्टीने, विकास घडवण्याच्या दृष्टीने, तरुणांना नोकऱ्या देण्याच्या दृष्टीने आणि एकंदर सार्वभौम ते काम आमचं म्हटलं या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये झालं पाहिजे. वेगवेगळं असेल, जगमाग असेल, त्या सगळ्या बाबतीत ते सातत्याने लक्ष घालतील आणि एक आमदार आणि कदाचित आमदारच नव्हे महाविकास आघाडी सत्तेत आली तर नाही मंत्री व्हायला पण तेवढी क्षमता आमच्या राजनभाईंनी सुद्धा राजनभाईंना सुद्धा त्याच्यामध्ये मंत्रिमंडळामध्ये घेण्याची शक्यता आहे, वैभव मार्गाने घेण्याची शक्यता आहे. हे सगळं लक्षात ठेवा की तुम्हाला कितीचं चित्र डोळ्यासमोर काय आपल्याला हे सगळं बदलायचं आहे. म्हणून शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून हात जोडून आपल्या सगळ्यांना राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, सगळ्या मतदारांना हात जोडून विनंती करतो यावेळेला आपण इंटरेस्टिंग होतो की सावंतवाडी प्रभारी तालुका गुन्हा यावं यांचा शिवसेनेमध्ये प्रयोग केला आहे. ते सगळ्या बांधवांना विनंती करतो की त्यांनी प्रयोग घ्यावा. तसेच भारतीय युवा मोर्चाचे जिल्हा समिती यांचा प्रयोग आहे. हो दीपक हिंदू हृदय सम्राट सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, यादवजी तेरे से तुम आगे बढ़ो, आवाज पुराना जिंदाबाद जिंदाबाद. एकच मिनिट साईड भारत माता की भारत माता की आदरणीय सन्माननीय साहेब, इलाके सन्माननीय साहेब, अखिल राहुल, तिन्ही पक्षाचे सर्व अध्यक्ष, तिन्ही पक्षाचे प्रमुख सगळे पदाधिकारी, बंधू मित्रांनो, मला कल्पना आहे की सकाळी 9 वाजल्यापासून आपण सावंतवाडीमध्ये आला आणि खरं म्हणजे वेळेतच आपण अर्ज दाखल केलेला आहे.
पाटेकराला नारळ ठेवायचा होता रविवारी सूचना केल्या आणि मग थोडंसं गर्दीत मध्ये असल्यामुळे थोडासा वेळ झाला. थोडं समजून घ्या आता आपल्याला बदल करायचा आहे. आणि थोडं त्यामुळे आत्ताच ते वाटत नाही. मी आदरणीय उद्धवजींना 19 तारीखला भेटतो 18 तारीख. उद्धवजींनी मला विचारलं की या मतदारसंघामध्ये आम्ही ज्या माणसाला तिकीट दिली त्यांनी अतिशय गद्दारी या मतदारसंघाच्या लोकांशी केली. तर तुला काम करायचं, इथल्या लोकांच्या अपेक्षा पूर्ण करायच्या. मी त्यांना सांगितलं साहेब फक्त आपण आदेश करा. तर मी तुला स्पष्ट केले आघाडीच्या सगळ्या घटक पक्षांनी जर एकत्र मदत केली तर केसर त्यांना 3 नंबरला घालण्याचा राहणार नाही हे मी आदरणीय उद्धवजींना सांगतो. आणि हे फक्त वचन नाही दिलं, आपल्या सगळ्यांच्या भरवशावर मी सांगितलं आपण सर्वजण जे सगळे बसलेले मान्यवर आहेत आणि आपण सर्व बसलेले सगळे या ठिकाणी आघाडीचे सगळे कार्यकर्ते तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. आज पार्टी कुठली आहे काय आहे सगळ्यांना कोणी विचार करू. आज एकच विचार आपला की आमदारांना बदलायचं. आमदार वैयक्तिक आमचा दुश्मन आहे, पण ह्या भागातल्या लोकांना सातत्याने त्यांनी फसवलं. या भागातल्या लोकांना निवडणुका जवळ आल्या की आश्वासनं द्यायची आणि आमचे लोक साधे भोळे त्या आश्वासनाला फसत गेले आणि मग फसत जाऊन त्या ठिकाणी त्याला मतदान केलं. आज सांगावं महाराष्ट्रात या जिल्ह्यातल्या या विधानसभेची परिस्थिती काय आपण सगळे विचार करू. मी आता माझ्याकडे बघा जवळजवळ 30 कोणत्या बोलणार नाही कारण बराच उशीर झाले. 15 वर्षात या माणसाने आमसभा घेतली का? आमसभा कशासाठी असते? प्रत्येक आमदाराने आपल्या भागात जे जनतेचे प्रश्न असतात सगळे अधिकारी उपस्थित असतात आणि त्या अधिकाऱ्याच्या उपस्थितीत प्रश्नावर त्याचे तोडगा करायचा असतो. म्हणून आमसभा राज्य सरकारने सगळ्या आमदारांना केली असते. 15 वर्षात जे माहिती अधिकार घेतला या माणसाने एकही आमसभा घेतली. चष्म्याचा कारखाना आमचं सांगितलं, चष्म्याचा कारखाना आणला नाही. सेट बॉक्स कारखाना आणतो सांगितलं तर धुळीसारखी कंपनी बघितलं. तुम्ही सुद्धा फॉर्म तुम्ही सुद्धा तिकडे कारखान्याला गेलात. ती कंपनी बोगस आहे, बोगस. 2009ला त्या कंपनीवर गोवाचा गुन्हा दाखल झाला. 2009ला त्या कंपनीवर मुंबईमध्ये गुन्हा दाखल झाला. 2009च्या जवळपास मला नक्की तारीख माहित नाही मालटात गुन्हा दाखल झाला. आणि अशा व्यक्तीबरोबर दीपक केसरकरांचे फोटो आहे आणि ही कंपनी घराघरात कमवते ना. त्यातले काही लोक तरुण आपल्या या कंपनीला बसले होते. त्याला कसं फसवलं गेलं आपल्यासमोर उदाहरण आहे. चिपी विमानतळाला 2000 लोकांचे फॉर्म भरून दिले. 2000 लोकांचे तलाठी सर्कल तहसीलदार सांगावं योग्य नोकरी मिळाली का? नोकरी थोडा परवापासून विमानात बंद आणि ही परिस्थिती आहे. आमचे खासदार इथे कोटी भाषण केली तर बोलणार नाही त्याच्यावर. तुमचं काम आहे सीपी एअरपोर्टवर टेक्निकल विभाग सातत्याने चालू राहायला पाहिजे, लोकांना दिलासा मिळायला पाहिजे. आज आमदारांनी 15 वर्षात या विमानतळाचा फक्त वापर नोकरीसाठी करून घेतला आणि निवडणुका बसला. काच प्रकल्पात काय झालं? जो वेळाचा प्रश्न त्या ठिकाणी काय लोक म्हणतात, तिथले मच्छीमार काय सांगतात? ते मच्छीमार सांगतात आमचा काच प्रकल्पाला विरोध नाही. 140 एकर जागा आहे. 140 एकर मध्ये 9 एकर आमची तर घरं आहे. ती घरं फक्त बघा एवढी विनंती आज 30 वर्ष ते लोक करतात. तर एकदाही कोसळकरांना भेट दिली नाही. ताजच्या अधिकाऱ्याला घेऊन आले. 2 हेलिकॉप्टरने जागा दाखवली. या खात्याचे मंत्री आले गिरीश माझे नाही. त्यांना सांगितलं इथला विषय सगळा संपला. एका दैनिकात तरी छापून आणलं इथे कुठलाही वाद नाही. आणि गिरीश माझे ज्या दिवशी उद्घाटनाला भूमिपूजन इथं आले त्यावेळी भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही पक्षाच्या सांगितलं नाही आणि क्रेडिट त्यांना घ्यायचं होतं. आम्ही कोणच गेलं नाही. पण गिरीश महाजन ज्यावेळी एअरपोर्ट उद्घाटन मला फोन केला, राजन कुठे आहे तू? म्हणून आम्ही चाललं म्हटलं थोडा म्हणलं आणि
मी येतोय साहेब एकदा तुम्हाला कोणीतरी कल्पना या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांना दिली पाहिजे आणि त्याही पेक्षा तिथं स्थानिक लोकांचा त्या प्रकल्पाला विरोध होण्यासाठी आहे आमच्या घराचा प्रश्न आता सुटलेला नाही. त्यामुळे तो अस्तित्व निघून ताबडतोब त्या लोकांना भेटू आणि मग वेळावेळेला काय प्रकार घडला महिला भगिनी कशा झालेल्या सगळ्या उतरल्या मंत्र्यांची गाडी आढळली घोषणा दिल्या केसरकरांना जिगा दिल्या त्यावर चित्र सगळ्यांनी बघितलं आहे. त्याचं कारण काय होत होता त्या मच्छीमार बांधवांचा काल त्याच्या भरत पोलिसांनी घोषणा काढल्या की पोलिसांना आपल्या गोष्टीचं एकच आहे आता त्या मच्छीमारांबरोबर राजकीय पूर्ण आघाडीची टीम आहे या प्रकारात त्यांच्या देखील आपण जर केला तर काय महाआघाडीच्या लोकांशिवाय एवढी माहिती काय प्रकल्पाला कोणी विरोध केले ना तुझा कोणी विरोध नाही काय प्रकल्प यायला पाहिजे 200 रुपये मुख्याने दिलेली 30 वर्षापूर्वीची जागा आज काय अवस्था आहे 7-8 लाख रुपये गुंठ्याचा दर आहे एक पिढी बरबाद झाली तरी तिथे 15 वर्ष आमदार आणि 8 वर्ष मंत्री आपल्याला काम करू शकला नाही. आज सगळा अशा प्रकारची प्रश्न आश्वासन फिशरमन विलेज आमच्या वेगवेगळ्या कंपनीने समेत दुसऱ्या वेळी फिशरमनचा उद्घाटन केलं दुसऱ्या वेळी काय फिशरमन विलेज आहे ते लोकांना सांगा मल्टीपर्पज हॉस्पिटल लोकांच्या चेष्टेला शिकतात मगाशी आपल्या व्यवसाय बोलल्या इथल्या हॉस्पिटलची गंभीर परिस्थिती सांगितली मुद्दामी संप ह्या 4 दिवसाच्या वर्तमानपत्रामध्ये बघा किती पेशंट रोजचे गोव्यामध्ये जातात त्याचे लक्ष झालं मोठी बातमी समोर आली त्यामध्ये आज जर आमच्या जिल्ह्यातल्या इथल्या लोकांना जर अशा प्रकारची सोय नसेल तर इथल्या जनतेने काय करायचं कोणाकडे बघायचं 15 वर्ष तुम्हाला संधी दिली उद्धव ठाकरे साहेबांनी 43 कोटी रुपये दिले मल्टीपर्पज हॉस्पिटलसाठी तुम्ही नारळ फोडला किती वेळा नारळ फोडला 2 नारळ फोडला आमचा गुन्हाजी इथं आहे त्यांनी सांगितलं की तुम्हाला जागा नसेल तर ती माझ्या गावात तुम्हाला 6 एकर मोफत जागा देतो पण त्याचं इथे ऐकलं किती हक्की माणसं बघा 6 वर्षात मल्टीपर्पज हॉस्पिटल नारळ ठिकाणी एक 5 टक्के नंतर आज काय अवस्था आहे गरीब 1998 इकडे आपल्याला सिव्हिल हॉस्पिटलचा समावेश केला मी आणायचा प्रयत्न केला मंत्री खूप चांगले होते पण केसरकरांनी विरोध केला आज आंबेली चौकूट किंवा गेले काय करणार प्रश्न सुटलाय लोकांना फुलताबा मांडल्या काय मोठा नाही की लोकांच्या बरोबर आहे. आज सावंतवाडी ट्री हाऊस आहे सावंतवाडी ट्री हाऊस सांगितलं 2 ट्री हाऊस असतो सांगितलं कुठे पत्थर आहे पाण्याच्या क्रीडांगणाचा विषय आहे 40 ग्रामपंचायती सूत्र देऊन होता इथे जिंकणाऱ्या एका एकरात स्मशानाच्या बाजूला लहान मुलांना क्रीडांगण करण्याचं काम आज केसरकर करतायत. टाटा मंडळी काय टाटा मंडळी बंद झाली किती वर्ष झाली एक तरी व्यवसाय या ठिकाणी आणला का आपण विचार करायला पाहिजे. अनेक गोष्टी या ठिकाणी सांगता येतील आपला मी जास्त वेळ घेणार नाही. आपल्याला तुम्ही एकच गोष्ट करणार आहे की या ठिकाणी आपल्याला टिकेपेक्षा उद्या काय करणार आहोत आघाडीचं सरकार आलं आघाडीचा उमेदवार आला आपण काय करणार आहोत हे लोकांच्या समोर घेऊन गेलं की तुम्हाला आज सगळ्यांना आश्वासन की खऱ्या अर्थाने जो प्रश्न पहिला आहे तो इथे रोजगारीचा प्रश्न आहे. तुम्ही सगळ्यांनी जर चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं तर येणाऱ्या 6 महिन्यात एक तरी उद्योग या ठिकाणी आलाच पाहिजे या शिक्षणाची अपेक्षा आहे. आणि जर समजा उद्या हे जर कोण ऐकले नाही औषध उपयोग आहे की उद्योगींना पण परवा दिवशी आधी माझी चौकशी त्यांनी त्याला सांगितली की साहेब मला तुमचं सहकार्य पाहिजे. लोक इतकं उत्स्फूर्त प्रतिसाद आहे कार्यकर्ते एवढ्या मोठ्या संख्येने भाग पडलेले आहेत इथे रोजगारीचा प्रश्न मोठा आहे जर गरज पडली तर उद्योगी म्हणजे पूर्ण शिवसेना तुझ्या उभी करीन अशा प्रकारचं आश्वासन आघाडी उद्योग दिली. त्यामुळे हे आपल्याला करावं लागेल. आज सांगावं मालवण मध्ये 20-22 लाख पर्यटक येतात आज आमच्याकडे किती चालू वेगवेगळ्या किनारपट्टी काय सुंदर किनारपट्टी संपूर्ण भूमियोगी ठिकाणच्या 14 किलोमीटर वापरले. आज एका बाजूला गोवाची बॉर्डर आहे एका बाजूला त्या ठिकाणी मालवणची बॉर्डर आहे. 20 लाख पर्यटक जर ते गावात येत असतील तर वेगवेगळ्या किती येतात हे त्याला वेगवेगळ्या चौकशी करा. आज असा आपण निष्क्रिय हात दिला की ज्यांच्या हातात उत्साह होत नाही
आणि म्हणून पर्यटनाच्या माध्यमातून चौक असेल, आंबोली असेल, गेडे असेल, मांगिली असेल, या सगळ्या भागात वेंगुर्ला असेल, अगदी शिरोडा त्या ठिकाणी असताना आपला सिटीपर्यंत झाला पर्यटन इतकं अनुकूल आहे, तिथं आपल्याला हे काम करावंच लागेल. त्याच प्रयत्न आपल्याला करायला एवढंच नाही, सगळे आपले शेतकरी बांधव आहेत. आज बागायतीची काय अवस्था आहे, आमचीचा प्रश्न सगळे अजूनही मोरलेपासून सगळ्या दोडामाल वाढायला सुरू आहे. आमचे केसरकर त्या ठिकाणी वनमंत्री होते. 5 वर्षात वनमंत्री असलेल्या माणसाला आपले कृष्ण समाधी नाही. आज त्या ठिकाणी गवळणीचा त्रास आहे, माकडाचा त्रास आहे, केळ्याचा त्रास आहे, एक नारळवरती ठेवत नाही. शेतकरी बागायतदार हवालदार झालेले आहेत. आज काजू बागायतदार पहिल्यांदा माझ्या बागेच्या 40 वर्षात राजसमोर रस्ता उतरले. त्या सगळ्यांच्या पाठीमागे आपल्याला उभं राहावं लागेल, हे मी उद्योगीला सांगितलं. आणि म्हणून या सगळ्या प्रश्नासाठी हे प्रश्न सोडवण्यासाठी वेळ पडली तर विधानसभेला आवाज उठून, जर गरज पडली तर सरकार जरी असलं तर रस्त्यावर आपण सगळ्याला उभं लागेल. आणि त्याच्यासाठी तुमचं सगळ्यांचं सहकार्य पाहिजे. एवढ्या आरोग्याचा प्रश्न झाला, शेतकऱ्याचा प्रश्न झाला, तरुण मुलांचा प्रश्न झाला. आज काय अवस्था आहे तरुण मुलांची? गेल्या 8 ते 10 दिवसामध्ये राज्यावर निकाल घेऊन काय करतात, म्हणजे तिथे काम करणारा मुलगा जाग्यावर ऑफिस गेला जागा करण्याची देशे गावाची मुलगी 3 महिन्यापूर्वी करण्यात आलेली 18-19 वर्षाची मुलगी सिटीच्या एअरपोर्टवर नोकरीवर येत असताना तिथे जागा चालू होता. आज आपल्याला बघायला चांगलं वाटतं. वर्षातून किमान 6 ऍक्सिडेंट आपल्याची मुलं जात आहेत. काय मुलांचा दोष आहे? मुलं मुली यांनी जातात तरी त्या घरातल्या माणसावर काय परिणाम होतो याचा विचार आपण करायला पाहिजे. कारण मला कोणतरी फोन करते मला आठवत नाही. इथले पुराणे इथले पूर्वी अधिकारी होते, त्यांची 2 मुलं मोटरसायकल जात असताना काहीतरी 1.5-2 वर्षापूर्वी जागा लागली. परवा कोल्हापूर येताना जे नरळे गाव आहे तिकडे 2 मुलं, 2 सख्खे भाऊ एक जाग्यावर राहण्याला गेले, नोकरीला जात असताना. आणि एवढी अवस्था बिकट व्हायला कारणीभूत आज ते भाषण करताना त्यांना विचारलं पाहिजे, एवढी वर्ष तुम्ही त्या ठिकाणी सत्ता केली, एवढी वर्ष तुम्ही केलं, काय केलं पाहिजे, काय केला तुम्ही, किती रोजगार तुम्ही आणला, किती तुम्हाला सत्ता दिली. आमचे आदरणीय राजेसाहेब म्हणतात की शिवसेनेने माझा अन्याय केला आणि आम्ही इतके भावडे कार्यकर्ते होतो. आम्ही म्हणतो आम्हाला समजलं पण नाही की मुख्यमंत्री शिवसेना प्रमुखांनी देऊन आणि याच्यापेक्षा कुठलं पण पंतप्रधान देणार होते का? काय अन्याय म्हणजे अन्याय म्हणजे काय? पशुमंत्रीला नेता बनवला, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनवलं आणि आमच्या सगळे कार्यकर्ते बसलो. रविवारी एवढी मोठी चूक केली. जर आम्ही ती चूक केली नसती तर कदाचित केसरकरचा जन्म त्या ठिकाणी झाला नसता. ही परिस्थिती आहे आणि म्हणून सगळ्यांना वेळेस होते. इकडे दिल्ली उपक्रमाला संजय पटेल होता, काका गोळकर येण्याच्या मागच्या सगळीच मंडळी आमची जुनी होती, भाई गोळकर आला, सगळे आम्ही सगळ्यांनी आपल्याला गौरव सगळ्या आहेत, उमेश कोल्हापूर आहेत, भोगटे आहेत. आमच्या भाईकर बाईला एवढ्या उत्साहाने फोन केला पडली पाहिजे की आम्ही पण या ठिकाणी आहोत. सगळे जोशी मला आपल्या सांगायला आनंद होतो की परवा मी आणि उकडकर राहत होतो त्या आम्ही कधी न बघितलेल्या शिवसेना किती करायला काल परवा सांगेली या सगळ्या बघितला होता. सगळे शिवसैनिक आमचे रवींद्र बोलले आहेत, सगळे शिवसैनिक त्या ठिकाणी आले होते. आज शिवसैनिकांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि ह्या उत्साहाचा फायदा आपण सगळ्यांनी या ठिकाणी करून घेतला पाहिजे. आज सगळ्यांनी जिथं काँग्रेसचा कार्यकर्ता असेल, जिथं राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असेल, मी सगळ्या शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या सगळ्या कार्यकर्त्याला विनंती करेन, प्रत्येकाचा सन्मान ठेवा, प्रत्येकाला बरोबर घ्या, सगळ्यांनी एकत्र राहून ही लढाई आपल्याला जिंकायची आहे. त्याच्यामुळे मान पान या सगळ्या गोष्टी न जाता आपली मोठ्या भावाची यजमानाची भूमिका एवढं सगळ्यांनी लक्षात ठेवून या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं आहे. या निवडणुकीला जो काही या मतदारसंघाला साथ लागलेला आहे ही जी काही अपप्रवृत्ती आहे या अपप्रवृत्तीला नष्ट करायचं आहे. साईबाबांच्या नावावर दर वेळी जे खोटं बोलतो ते या ठिकाणी नष्ट करायचं आहे. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा तरबेज विनंती करतो, या महाराष्ट्राचं काम करायचं असेल मी सांगतो फक्त संधी द्या. तुम्हाला कधी जर बोलावं लागणार नाही, जर मी तुम्हाला 1 वर्षात जर हा न्याय मिळून दिला नाही तर मी स्वतःहून करत नाही. एवढं न्याय काम करायला तुमच्यासाठी असंख्य कार्यकर्ते
कार्यकर्त्यांना बळ द्यायला पाहिजे. मी आज एकच हे सगळे वाचणार सगळे मान्य करतो की आपल्या सगळ्यांना सांगतो की मी एक कार्यकर्ता केसरकर सरकार नेता नाही. मला मी आणि प्रवीण वर येताना काही पत्रकार भेटले ते बोलले तिकडे सगळे नेत्यांची मंडळ मी म्हणा माझ्याकडे कार्यकर्त्यांची मंडळ मी म्हणजे कार्यकर्ता आहे. मला नेते कोण बाहेर मिळेल नेते आपले आहेत त्यांना आपण काम करतो. आपण कार्यकर्त्याच्या भूमिकेत राहून सगळ्यांचं ठरवलं प्रत्येकाने एक धर्म सोडायचं. प्रत्येक घराला ही जबाबदारी आपण समजून सांगितली. या मतदारसंघाची तरुणीची कहाणी आपण सांगितली. या मतदारसंघाची आरोग्याची आपण कहाणी सांगितली. मला वाटत नाही की या मतदारसंघाचा आमच्याकडे इथे नसला शरीराने केले असेल पण मनाने भाजपचा कार्यकर्ता पण तुमच्याबरोबर भाजपचा कार्यकर्ता आपल्याकडे तरी आपल्यासोबत कोणतरी बोलला की रवी चव्हाणांचं नाव घेतलं तर घ्या जागा आता धमक्या देवाला धमक्या देणारे आम्ही बसलो इकडे बसून सर्वकडे मी आहे आवडा घरी आहे. आता धमक्या करायच्या धमक्याला आमचा मतदारसंघ घालवणार नाही लक्षात ठेवा. त्या धमक्या आहेत त्या तुमच्या घरात ठेवा. आता हे गेलं सगळं लोकांनी ठरवलं बदल करायचं ते तुमची काळजी तुम्ही करा. आज सगळे तिकडे मोठ्या संख्येने संजय वर्गाचा फार पण भरावा गेले त्यामुळे आपल्या धमक्या आता इथे चालणार नाही. लोकांनी निर्णय घ्यायचे घेतला आणि म्हणून पुन्हा एकदा सांगतो आपण सगळ्यांनी एक युतीने एक ठिकाणी काम करायचं. कदाचित आपल्याकडे वेगळ्या बातम्या येतील. बाबरवरी इथे आहेत आमचा पवन सरकार इकडे आहेत. आपण काळजी करायचं कारण नाही. आपलं ध्येय सगळ्यात एक जो खोटं बोलणारा सातत्याने खोटं बोलणारा या मतदारसंघाला विकास करून काम ठेवणारा परवा मध्ये गंभीर दिसता आमच्या पत्रकार मित्रांनो आता आणि यामध्ये 20 कारखाने पाहिजे 20 कारखाने मग मी त्या रिजनल ऑफिसर बसले की मॅडम तुम्ही कुणाला होती रत्नागिरी ते मॅडमला फोन केला. मॅडम म्हणून कोणाकडे अध्यक्ष आले साहेब म्हणतो एकही त्यांनी सांगितलं एकही अध्यक्ष आपल्याकडे आले नाही. पण त्याचं ऍप्लिकेशन जे आलं मेडिकल कुठली कंपनी आणत होता ते ऍप्लिकेशनचं एखादं भाग पडून 1 लाख रुपये एखादं भाग पडून 10 लाख रुपये. आज लोकांनी किती बसवलं लागते. आज कोणाला वाटलं गुलाब केसरकर साहेबांची 5,000 कोटी जबाबदार 5,000 कोटी तिला ऍम्ब्युलन्स पार करणार. मी सांगतो तुम्ही मंत्र्याचा तुमचा फायदा हा या जनतेला कोणाला झाला नाही. तुम्हाला तुमच्या परिवाराला सोडून आणि तुमचे 4 ठेवलेले लोक यांना सोडून पाचव्याला कोणाला झालेलं नाही. तुम्हाला आता तिकडे मलबारीची चव लागली. समुद्राने करणारे लोक मागतात जनता याचे तुम्हाला काही देणे घेणे नाही. चाकरमुळे ते आपले निर्णय घेतात मला चाकरमुळे शब्द पुरेसा नाही. तुम्ही भूल भया कुठे काय करताय आणि एवढं लोकांना ते फसवताय. आज लोक या नाटकाला फसणार नाही. आमच्याकडे अनेक नाटक कंपन्या आहेत. एके नाटक कंपनी पॉवरफुल आहे. या नाटक कंपनीला कोणी फसवलं आपल्याला सगळ्यांना एक निर्धार करायचा या दरवाजातून जातात. आता मिटिंगामध्ये जे कोणते नेते एकच मिळेल आपल्याला गावागावात कोणीकडे जो मिळायचं एकच सांगायचं आपल्याला परिवर्तन जर करायचं असेल तर त्याला पहिली भाकरी परतायचीच आहे आणि ती जर आपण परतली तरच परत त्यांनी सांगितलं कुठला विषय एक विषय तरी केसरकरांनी केला. मी पत्रकार मित्रांच्या सोबत अनेक वेळा आव्हानं केली. आजही तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो जर केसरकर साहेबांनी 100, 50, 10 नोकऱ्या जर दिल्या तर मला सांगा मी त्या ठिकाणी तुमची त्या ठिकाणी जाहीर मागणी मागे जर नोकऱ्या दिल्या असतील तर 15 वर्षात तुम्हाला 8 वर्ष तुम्ही काय केलं नाही. त्यामुळे आता सगळ्यांनी निर्णय घ्यायचा आहे. कविबाई तुम्ही विसरलात निवडणुकीच्या पूर्वी 2 दिवस त्या टीम आहे पगारी त्यांनी काय केली 50-60 लोकांना जर्मनीची लेटमेंट दिली. जर्मनीची नोकऱ्या देतो म्हणून म्हणजे आमच्याकडे एमआयडीसी आढळली आमच्याकडे कुणाला एमआयडीसी आहे आणि नोकऱ्या कुठे ड्रायव्हरच्या जर्मनीला. म्हणजे लोकांची आता जर्मनी कोरोनापासून कशी आली तुम्हाला माहिती आहे. जर्मनी अडचणीत आहे आणि त्या अडचणीत आमचे विचारे तिकडे जाईपर्यंत निवडणूक संपलेली असणार केसरकर परत ते लेटर तुम्हाला बघणार नाही आणि म्हणून ह्या गोष्टीचा विचार आपण करा.
केसरकरांना आता आपण इकडे ठेवून ठेवायचं नाही, त्यांना मुंबई मागे जर्मनीला बोलूया, कारण तरच आपल्या पुन्हा म्हणून आपल्या सगळ्यांना मी हात जोडून विनंती करतो. कोणाला निमंत्रण नसेल, कोणाला आमंत्रण नसेल, तर शेवटी प्रत्येक जण आपापल्यापर्यंत काम करतो. आपण 3 पक्ष आपण एकत्र आहोत. सगळ्यांनी एक जुटीने लढूया. पुढच्या जिल्हा परिषद पंचायत समिती आहेत, गावाच्या ग्रामपंचायती आहेत. आता धीरे धीरे कोणी कोणी करतो. आपल्या सगळ्यांच्या समोर एक पक्ष आहे, ते म्हणजे आघाडीचा उमेदवार हा विजयी व्हायलाच पाहिजे. आणि त्या दृष्टीने आपण सर्वजण प्रयत्न कराल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. पाटेकरांना विनंती करतो की इथं आल्यानंतर जे प्रेम सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दिलं, शिवसेनेच्या सगळे पदाधिकारी जे नाराज होते, ते बाजूला होते, जे युवा सेनेचे सगळे पदाधिकारी होते, महिला होते, सगळ्या मोठ्या संख्येने प्रतिसाद दिला. मी पाटेकरांना विनंती करेन, प्रार्थना करेन की या सगळ्या माझ्या सगळ्या लोकांना उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य देईल. आणि त्यातूनच आयुष्य मुद्दा उल्लेख करेल की आजचं जे आपली लढाई आहे ही शिवसेना उर्फे शिवसेना आहे. आपली ओरिजिनल शिवसेना आहे, त्याची निशाणी आहे, निशाणी आहे त्याच्या विरुद्ध धनुष्यबाण. कालच्या वेळी लोकांना असं वाटत चालते कबड्डी झाली होती, आणि आज आपली निशाणी ही घराघरात पोचली पाहिजे. या दृष्टीकोनातून सगळ्यांनी प्रयत्न करा, एवढी विनंती आपल्या सगळ्यांना करतो. आपल्या सोबत गैरसोय झाली असेल तरी जाहीर माफी मागतो आणि या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. जोरदार घोषणा द्यायची आहे.